नव्या भारताच्या निर्मितीत महिलांची महत्वपूर्ण भूमिका, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे गौरवोद्गार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते काशी विश्वनाथ कॉरिडॉरचं भूमिपूजन, उत्तर प्रदेशमध्ये विविध विकास कामांचं उद्घाटन. राम जन्मभूमी बाबरी मशीद जमीन प्रकरणी मध्यस्थीसाठी सर्वोच्च न्यायालयाकडून त्रिसदस्यीय समिती स्थापन, 8 आठवड्यात संपूर्ण अहवाल देण्याचा समितीला आदेश. पंतप्रधानांच्या भाषणावर आधारित सबका साथ सबका विकास पुस्तकाचं प्रकाशन. आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या हस्ते आज होणार नारी शक्ती पुरस्कारांचं वितरण. केंद्राच्या सागरमाला कार्यक्रमामुळे महाराष्ट्रात वेगानं बंदर विकास, मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. आणि रांची इथं सुरू असलेल्या तिसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारताविरुद्ध प्रथम फलंदाजी करताना ऑस्ट्रेलिया मजबूत स्थितीत. नमस्कार, 4:30 बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्तारानं. विविध क्षेत्रात आज महिला कार्यरत आहेत. आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या आहेत. देशाच्या ग्रामीण भागात स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी सरकार दीनदयाळ उपाध्याय राष्ट्रीय ग्रामीण उपजीविका मिशन राबवत आहे. या अंतर्गत देशातली गरिबी हटवण्यासाठी कोट्यवधी महिलांना स्वावलंबी बनवलं जात आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. उत्तर प्रदेशातल्या वाराणसीत आज राष्ट्रीय उपजीविका संमेलनात पंतप्रधान सहभागी झाले होते, त्यात ते बोलत होते. पूरी तरह समर्पित है, जन्म से लेकर जीवन के हर चरण में बेटियों और बहनों की रक्षा, सुरक्षा और सशक्तिकरण के लिए तमाम योजनाएं आज चल रही है. प्रसूता माता के पोषण के लिए 6,000 रुपये की सीधी मदद हो, अस्पतालों में सुरक्षित मातृत्व सुनिश्चित कराने की योजना हो, मुफ्त में टीकाकरण का अभियान हो, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ अभियान हो, स्कूल और घर में शौचालय की सुविधा हो, मुफ्त में गैस का कनेक्शन हो, या फिर बच्चियों के साथ राक्षसी कृत्य करने वाले बलात्कारियों को फांसी की सजा का प्रावधान. ऐसी अनेक योजनाओं के मूल में आज बेटियों बहनों का उज्ज्वल भविष्य हम सुनिश्चित कर रहे हैं. सैन्य दलातलं महिलांचं योगदान कौतुकास्पद आहे. सैन्य दलातल्या पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून महिला कार्यरत आहेत, असे गौरवोद्गार त्यांनी काढले. ये भी फैसला लिया गया है कि भारतीय सैन्य सेवाओं के कुछ क्षेत्रों में महिलाओं को परमानेंट कमीशन दिया जाएगा. हमारे देश के फौजी जब पराक्रम करते हैं तो सिर्फ पुरुष को ही गर्व होता है, ऐसा नहीं, बेटियों को भी लगता है अगर मौका मिले तो हम भी करके दिखाएंगे. या कार्यक्रमात त्यांनी उत्कृष्ट काम करणाऱ्या महिलांना सन्मानित केलं. पंतप्रधानांच्या हस्ते महिलांना सौर चरखा, इलेक्ट्रिक चाक, मधमाशी पालनासाठी लागणारा बॉक्स यासह इतर गोष्टींचं वाटप केलं. यावेळी उपजीविका निधीचं वाटपही केलं. तत्पूर्वी मोदी यांनी उत्तर प्रदेशातल्या वाराणसीत स्वयंसहायता गटाच्या महिलांची भेट घेतली आणि त्यांच्याशी संवाद साधला. यावेळी महिलांनी आपले अनुभव पंतप्रधानांना सांगितले. पंतप्रधान मोदी यांनी दीनदयाळ हस्तकला संकुलात मांडण्यात आलेल्या महिला हस्तकलाकारांच्या वस्तूंचं प्रदर्शनाचंही उद्घाटन केलं. काशी विश्वनाथ कॉरिडॉरमुळे काशीला वेगळी ओळख मिळेल असं मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलं. तिथल्या वाराणसीच्या काशी विश्व मंदिर मार्गाच्या सौंदर्यीकरणाची कोनशिला त्यांनी ठेवली. तसंच काशी विश्वनाथ कॉरिडॉरचं भूमिपूजनही त्यांनी केलं, त्यावेळी ते बोलत होते.
ये काशी विश्वनाथ धाम काशी विश्वनाथ मंदिर के आसपास का पूरा परिसर के रूप में जाना जाएगा और गंगा मां तक हमें ये परिसर ले जाएगा। ये धाम हमें मां गंगा से जोड़ेगा। इससे पूरे विश्व में काशी एक नई पहचान बनने वाली है। 225 साल के बाद शायद इस परमात्मा ने मेरे ही नसीब में लिखा था इस कार्य के लिए, और इसीलिए शायद जब हम 2014 में चुनाव के लिए आया था तो ऐसे ही मेरे भीतर से एक आवाज निकली थी, मैं आया नहीं हूं, मुझे बुलाया है। और आज मुझे लगता है कि जो बुलावा था वो ऐसे ही कामों के लिए था, और इन कामों को पूरा करने का संकल्प फिर एक बार बहुत प्रबल हुआ है, बहुत मजबूत हुआ है। काशीमध्ये काहीतरी करावं असं वाटायचं, आज ते स्वप्न साकार होत आहे। काशी विश्वनाथ धाम म्हणजे मुक्तीचा मार्ग आहे। या कॉरिडॉरमुळे गंगेत स्नान करून सरळ शंकराच्या दर्शनासाठी भाविकांना जाता येईल असं मोदी यावेळी म्हणाले। भोले बाबाने तय किया होगा कि बेटे बाते बहुत करते हो, आओ इधर करके दिखाओ। और शायद भोले बाबा का आदेश कहो, आशीर्वाद कहो कि आज वो सपना साकार होने का शुभारंभ हो रहा है। ये काशी विश्वनाथ धाम एक प्रकार से ये भोले बाबा की मुक्ति का पर्व है, क्योंकि ऐसे जकड़ा हुआ था हमारा बाबा, चारों तरफ दीवारों में फंसा हुआ था, शायद पता नहीं कितनी सदियों तक सांस लेने भी दिक्कत रही होगी। अब पहली बार अगल बगल के कई इमारतों को एक्वायर किया गया, भोले बाबा को तो मुक्ति मिलेगी लेकिन भोले बाबा के भक्तों को विशालता की अनुभूति होगी। पंतप्रधान मोदी यांनी यावेळी काशी विश्वनाथ मंदिरात विधिवत पूजा केली। कानपूरमध्ये मोदी यांच्या हस्ते पनकी औष्णिक विद्युत केंद्र विस्ताराची पायाभरणी आज झाली। कानपूरमधूनच व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे लखनौमधील मुंशी पुलिया मेट्रोचं उद्घाटन मोदी यांनी केलं। त्यानंतर मोदी गाझियाबादला भेट देऊन सुमारे 32,000 कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचं उद्घाटन करणार आहेत। त्यात हिंडन विमानतळाचं उद्घाटन तसंच दिल्ली मेट्रोचं 9.4 किलोमीटर लांबीच्या गाझियाबाद नया बस अड्डा ते दिलशाह गार्डन या मार्गाचं उद्घाटन ते करणार आहेत। दिल्ली ते मेरठ रॅपिड रेल्वे मार्गाचं भूमिपूजनही त्यांच्या हस्ते करण्यात येणार आहे। या मार्गामुळे दिल्लीहून मेरठला एका तासात पोहोचता येणार आहे। यासह अनेक विकास कामांचं त्यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे। राम जन्मभूमी बाबरी मशीद जमीन वाद प्रकरणी सर्वोच्च न्यायालयानं मध्यस्थीबाबत 3-सदस्यीय समितीची स्थापना केली आहे। या समितीत सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश न्यायमूर्ती FM खलीफुल्ला, आध्यात्मिक गुरु श्री श्री रविशंकर, वरिष्ठ अॅडव्होकेट श्रीराम पंचू यांचा समावेश करण्यात आला आहे। या समितीला 4 आठवड्यात प्रगती अहवाल तर 8 आठवड्यात पूर्ण अहवाल सादर करण्याचे निर्देश न्यायालयानं दिले आहेत। मध्यस्थीसाठी चर्चा न्यायालयानं सांगितलं आहे। सरन्यायाधीश न्यायमूर्ती रंजन गोगोई यांच्या नेतृत्वाखालच्या 5 न्यायाधीशांच्या घटनापीठासमोर आज झालेल्या सुनावणीत न्यायालयानं हा निकाल दिला। त्याचबरोबर या समितीची प्रक्रिया अत्यंत गोपनीय ठेवण्याचा आदेशही न्यायालयानं दिला। या समितीच्या कामकाजाचं कोणतंही वृत्तांकन प्रसारमाध्यमांनी करू नये असं न्यायालयानं म्हटलं आहे। And
में अगर मीडिएटरी प्रोसीडिंग को कोई भी डिफिकल्टी होती है तो वो सुप्रीम कोर्ट से उसको क्लैरिफाई करे। ये जो चार हफ्ते का समय सीमा दिया है, चार हफ्ते का रिपोर्ट देने की बात कही है, फैसला आ जाएगा। रिपोर्ट ऑब्वियस मीडिएटर अपनी रिपोर्ट सुप्रीम कोर्ट के सामने सबमिट करेगा और वो रिपोर्ट सुप्रीम कोर्ट को अगर उसमें उनको कोई डिफिकल्टी होती है तो वो सुप्रीम कोर्ट से उस बात को क्लैरिफाई करेगा। ये जो दो बाकी जज हैं श्री श्री रविशंकर के बारे में तो हम जानते हैं कि उनका एक्सपीरियंस है, बाकी जो जज हैं कलीफुल्ला उनको अध्यक्ष बने, क्या मेरिट क्या है उनको बनाने का? जस्टिस कलीफुल्ला सुप्रीम कोर्ट के रिटायर्ड जज रहे हैं और ये सुप्रीम कोर्ट का विशेषाधिकार है कि वो किसको मीडिएटर अपॉइंट करता है। अयोध्येतल्या वादग्रस्त जमिनीचं वाटप सुन्नी वक्फ बोर्ड, निर्मोही आखाडा आणि रामलल्ला यांच्यात समसमान करावं या अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या निर्णयाला आव्हान देणाऱ्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालय सुनावणी करत आहे। या खटल्यातले एक पक्षकार निर्मोही आखाड्यानं याआधी मध्यस्थ ठेवण्याला विरोध केला होता, मात्र आता त्यांनीही मध्यस्थ समितीला होकार दिला आहे। पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवडक भाषणांवर आधारित सबका साथ सबका विकास या पुस्तकाचं प्रकाशन केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांच्या हस्ते आज झालं। हे पुस्तक हिंदी आणि इंग्रजी अशा दोन्ही भाषांत उपलब्ध आहे। भविष्यात धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी अशा पुस्तकांचं मोठं योगदान असतं असं जेटली यांनी यावेळी सांगितलं। आपल्या भाषणांच्या माध्यमातून पंतप्रधान जनतेशी चांगला संवाद साधतात असे गौरवोद्गार जेटली यांनी काढले। माहिती आणि प्रसारण मंत्री राज्यवर्धन सिंग राठोड कार्यक्रमाला उपस्थित होते। आज जगभरात आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे। बॅलन्स फॉर बेटर ही या वर्षाची महिला दिनाची थीम आहे। राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या हस्ते नवी दिल्लीत देशातील सर्वोच्च महिला नागरी सन्मान समजल्या जाणाऱ्या नारी शक्ती पुरस्कारांचं वितरण होणार आहे। यंदा या पुरस्कारासाठी 44 जणांची निवड झाली आहे। यंदा या पुरस्कारांमध्ये वन स्टॉप सेंटर आणि बेटी बचाओ बेटी पढाओ योजनेअंतर्गत लिंग गुणोत्तर सुधारण्यासाठी उल्लेखनीय कार्य करणाऱ्या एका राज्यालाही गौरवण्यात येणार आहे। वन स्टॉप सेंटरकडून हिंसापीडित महिलांना आश्रय आणि कायद्याचा सल्ला देण्याचं कार्य करण्यात येतं। महिला दिनानिमित्त गुगलनंही खास डुडल बनवून महिलांच्या विविध क्षेत्रातील योगदानाचा गौरव केला आहे। एअर इंडियाही महिला दिनानिमित्त 12 आंतरराष्ट्रीय आणि 40 देशांतर्गत महिला कर्मचारी असणाऱ्या विमान सेवेचं उड्डाण करणार आहे। या सेवेत विमान उड्डाणांची सर्व जबाबदारी महिलांकडे देण्यात आली आहे। त्याचप्रमाणे महिला दिनानिमित्त देशभरात आणि जगभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे। खुद को तो आगे बढाया ही है, साथ ही देश और समाज को भी आगे बढ़ाने और एक नए मुकाम पर ले जाने का काम किया। आखिर हमारा न्यू इंडिया का सपना यही तो है, जहां नारी सशक्त हो, सबल हो, देश के समग्र विकास में बराबर की भागीदार हो। आज हम महिला विकास से आगे महिला के नेतृत्व में विकास की बात कर रहे हैं। सक्षम व्हायचं असेल तर कमावतं होणंही आवश्यक। महिलांसाठी अर्थार्जनाची क्षितिजं विस्तारण्याचा प्रयत्न करत त्यांना पार्सल वितरण सेवेसारख्या वेगळ्या व्यवसायाची संधी देणारी मुंबईतली कंपनी म्हणजे हे दीदी ही संस्था रेवती रॉय आणि जगदीश दोषी यांनी 2016 साली सुरू केली। ही देशातली पहिली केवळ महिला कर्मचारी असलेली पार्सल वितरण सेवा आहे। या कंपनीमार्फत मुंबई आणि उपनगरात चारचाकी आणि दुचाकींच्या माध्यमातून पार्सल तसंच कुरिअर सेवा पुरवली जाते। ही कंपनी महिलांना केवळ रोजगारच देते असं नाही तर त्यांना त्या रोजगाराचं प्रशिक्षणही देते। अगदी वाहन चालवण्याचं प्रशिक्षण सुद्धा ही संस्था देते। लॉजिस्टिक्स बहुत बड़ा फील्ड है। एक वर्ल्ड बैंक का रिपोर्ट है जहां पे उन्होंने लिखा है कि बाय 2020 ये लॉजिस्टिक्स मार्केट होगा $220 बिलियन का। तो हमने सोचा इसमें महिलाओं को भी आना चाहिए, क्योंकि महिला काम करेंगे तो सबके लिए अच्छा है, उनके लिए भी अच्छा है, हमारे लिए एज अ कंपनी अच्छा है, हम कॉन्ट्रीब्यूट करेंगे इस काम में। और वुमेन वर्कफोर्स पार्टिसिपेशन जो है वो बहुत कम परसेंटेज पे है। हम सोचे कि ये करेंगे तो उसकी परसेंटेज काफी बढ़ जाएगी और इन अ बिग वे ये GDP को कॉन्ट्रीब्यूट करेगी। और हम तो स्किलिंग भी कर रहे हैं एट द बैक एंड। हमारा एक पूल है जो हम इनको स्किल करते हैं, हम उनको हुनर देते हैं हम,
और इस चीज का हुनर देते हैं कि हम टू व्हीलर सिखाते हैं और फोर व्हीलर सिखाते हैं। तो शायद इंडिया में एक ही कंपनी है जो स्किल भी कर रही है और जॉब्स भी दे रही है। या कंपनीत सध्या 2000 प्रशिक्षित महिला कर्मचारी आहेत। या महिला कुठल्याही कानाकोपऱ्यात दुचाकी किंवा चारचाकीवरून जात पार्सल कुरिअर पोहोचवतात। येत्या काही वर्षात 10,000 महिलांना प्रशिक्षित करण्याचं त्यांचं उद्दिष्ट आहे। अनेक नामवंत कंपन्यांसोबत या कुरिअर सेवेनं करार केला आहे, त्यामुळे या कंपनीच्या कर्मचाऱ्यांना उत्तम आणि स्थायी रोजगारही मिळतो। केंद्र सरकारच्या सागरमाला प्रकल्पांतर्गत राज्याला मिळालेल्या भरघोस निधीमुळे बंदर विकासाला चालना मिळाली आहे असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केलं। रायगड जिल्ह्यातल्या उरण इथल्या कारंजा खाडीवर नव्यानं बांधण्यात आलेलं बंदर, टर्मिनस आणि इतर सुविधांचं त्यांनी आज उद्घाटन केलं, त्यानंतर ते बोलत होते। केंद्रीय जहाज बांधणी मंत्रालयाच्या सागरमाला कार्यक्रमांतर्गत देशभरात 415 प्रकल्प सुरू असून त्यात 8,00,000 कोटी रुपयांची गुंतवणूक होणार आहे। व्यापाराला गती मिळावी यासाठी आम्ही बंदरांना मुख्य महामार्ग आणि रस्त्यांशी जोडतो आहोत। या धोरणामुळे राज्यात गुंतवणूक वाढली असून उद्योगांना त्याचा लाभ मिळतो आहे असं त्यांनी सांगितलं। आगामी लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेसनं पहिली उमेदवार यादी जाहीर केली आहे। या यादीत 15 जागांचा समावेश असून त्यात उत्तर प्रदेशमधील 11 आणि गुजरातमधील 4 जागा आहेत। काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी अमेठीतून तर यूपीए अध्यक्षा सोनिया गांधी रायबरेलीतून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत, तर माजी केंद्रीय मंत्री सलमान खुर्शीद फारुखाबादमधून मैदानात उतरणार आहेत। दशहरामधून जितेंद्र प्रसाद, सहारनपूरमधून इम्रान मसूद पक्षाचे उमेदवार असतील, तसंच गुजरातच्या अहमदाबाद पश्चिममधून राजू परमार, आणंदमधून भगतसिंग सोलंकी, छोटा उदयपूरमधून रणजित पोहनसिंग रात्रा यांना उमेदवारी जाहीर झाली आहे। 2018-19 या आर्थिक वर्षात भारताची वस्तू क्षेत्रातली निर्यात 330 बिलियन अमेरिकी डॉलर्स इतक्या उंचीवर पोहोचेल आणि हा आतापर्यंतचा उच्चांक असेल असं केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री सुरेश प्रभू यांनी सांगितलं। निर्यात केंद्रित निर्णय, निर्यात वाढीसाठी केलेले प्रयत्न आणि संभाव्य समस्यांवर तातडीनं उपाययोजना केल्यामुळे गेल्या 6 वर्षात व्यापारी निर्यात वाढली आहे असं ते म्हणाले। सर्व मोठ्या क्षेत्रांसाठी आपल्या मंत्रालयानं कृती आराखडा तयार करून त्याचा पाठपुरावा केल्यानं तसंच धोरणात्मक बदल प्रत्यक्षात अंमलात आल्यानं भारतीय अर्थव्यवस्था यावर्षी 5वी मोठी अर्थव्यवस्था बनण्याच्या उंबरठ्यावर आहे असं प्रभू यांनी सांगितलं। पीएनबी घोटाळ्यातील प्रमुख आरोपी नीरव मोदी याचा अलिबागमधील किहिम बीचवरील बंगला डिटोनेटर लावून स्फोटकांच्या मदतीनं पाडण्यात आला। रायगडचे जिल्हाधिकारी विजय सूर्यवंशी यांनी या कारवाईबाबतची माहिती दिली। सक्तवसुली संचालनालयानं नीरव मोदींचा बंगला ताब्यात घेतल्यानंतर त्यातील इतर मौल्यवान वस्तू हटवून बंगला पाडण्याचे आदेश दिले होते। 25 जानेवारीला बुलडोझरच्या मदतीनं बंगल्याच्या पाडकामाला सुरुवात करण्यात आली होती, मात्र आरसीसी बांधकामामुळे हे खूप खर्चिक आणि वेळखाऊ ठरणारं काम होतं, त्यामुळे 27 जानेवारीला डॉ बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठातील अभियंत्यांनी सर्वेक्षण करून मर्यादित स्फोटकांच्या मदतीनं बंगला पाडण्याचा सल्ला दिला होता। त्यानुसार आज स्फोटकांच्या मदतीनं बंगला पाडण्यात आला। आरोग्य विभागाच्या आदरणीय बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना योजना, आरोग्यवर्धिनी केंद्र, मिशन मेळघाट उपक्रम, रक्तदाब तपासणी यंत्र, डायलिसिस केंद्र आणि कर्करोग तपासणी अशा विविध लोककल्याणकारी उपक्रमांचा शुभारंभ राज्याचे शिक्षणमंत्री विनोद तावडे, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते काल झाला। आरोग्य क्षेत्रात काम करणारे अधिकारी, संस्था, माध्यमं, आदिवासी भागात काम करणाऱ्या व्यक्ती अथवा संस्थांना यावर्षीपासून आदरणीय बाळासाहेब ठाकरे आरोग्यरत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार असल्याची घोषणा आरोग्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली। यावेळी शिक्षणमंत्री विनोद तावडे म्हणाले की शिंदे यांच्याकडे आरोग्य खात्याचा कार्यभार आल्यानंतर आरोग्यसेवा द्रुतगतीनं दिली जात आहे, सर्वसामान्यांना चांगली आरोग्यसेवा देण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं त्यांनी सांगितलं। शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे म्हणाले, सामान्य नागरिकांना जे वचन दिलं होतं ते आरोग्याच्या विविध योजना सुरू झाल्यामुळे पूर्ण झाल्याचं समाधान आहे। शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या नावानं आपला दवाखाना सुरू करण्यात आला आहे, तंत्रज्ञानाच्या माध्यमातून दुर्गम भागातील रुग्णांना दिलासा देण्याचं काम करावं असंही त्यांनी सांगितलं। महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या रायगड विभागातल्या महाड इथल्या
नवीन बसस्थानकाच्या कामाचं भूमिपूजन काल केंद्रीय अवजड उद्योग सार्वजनिक उपक्रम मंत्री अनंत गीते यांच्या हस्ते झालं. कोकण लाभ सुविधा देण्यासाठी विशेष आर्थिक पॅकेज देण्याचा प्रयत्न सुरू आहे. राज्य परिवहन कर्मचाऱ्यांना चांगल्या सुविधा मिळण्यासाठी महाड इथं बसस्थानक उभं राहणार असून त्यासाठी 6 कोटी रुपये मंजूर केले आहेत. त्यामुळे महाड बसस्थानक अत्याधुनिक आणि सर्व सोयींनी युक्त असं असणार आहे आणि इथं येणाऱ्या राज्य महामार्ग कर्मचाऱ्यांना काही क्षणासाठी विश्रांती चांगल्या जागेत घेता येणार असून त्यांना उत्तम सुविधा देण्याचा प्रयत्न आहे असं गीते यांनी सांगितलं. महाड तालुक्यातील महत्वाचं असलेलं बसस्थानक हे मोक्याच्या ठिकाणी असून कोकणात जाणाऱ्या सर्व बस या बसस्थानकावर थांबत असून या बसस्थानकात मोठी वर्दळ असते. त्यामुळे स्थानकाचं नूतनीकरण होणार असून लवकरच महाड इथं भव्य इमारत उभी राहणार आहे. गरीब गरजू रुग्णांसाठी केंद्र सरकारनं विविध योजना सुरू केल्या. आयुष्मान भारत ही त्यापैकी एक. या योजनेचा बीड जिल्ह्यातल्या अनेक रुग्णांना लाभ मिळत आहे. केंद्र सरकारच्या आयुष्मान भारत योजनेअंतर्गत गरजू रुग्णांना मोठमोठ्या आजारांवरील शस्त्रक्रिया कमी खर्चात करता येतात. बीड जिल्ह्यातल्या पांगरी कॅम्प इथं राहणाऱ्या इंदूबाई उगले यांच्या पाठीवर गाठ आल्यानं परळी तालुक्यातल्या विविध रुग्णालयात त्यांनी उपचार घेतले. मात्र बरं न झाल्यानं त्यांनी अंबेजोगाईतलं स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालय गाठलं. त्यांच्या आजाराची माहिती घेतल्यानंतर तिथल्या आरोग्य मित्रांनी त्यांना आयुष्मान भारत योजनेची माहिती दिली. सदरील आजाराचं निदान झाल्यानंतर त्या रुग्णाचं नाव आयुष्मान भारत योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये आपल्याला मिळालं तर आपण त्या रुग्णांना त्या योजनेचा लाभ मिळावा यासाठी त्याचं तिथून पुढील सर्व उपचार मोफत आपल्या रुग्णालयाच्या मार्फत करून देतो आणि त्या रुग्णांना आमच्याकडे मिळते त्यापेक्षा वेगळी आणि उच्च दर्जाची सेवा आम्हाला आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत देता येते. इंदूबाई या योजनेसाठी पात्र असल्यानं त्यांच्या आजारावरील खर्चाचं ओझं हलकं झालं. त्यांच्यावर या रुग्णालयात शस्त्रक्रिया होणार आहेत. या स्कीम मध्ये माझं नाव आहे म्हणून मला माहित पण नव्हतं, पण डॉक्टरनी सांगितलं की तुमचं प्रधानमंत्री योजनेत नाव आहे आणि तुम्हाला ह्याची योजना भेटू शकते, तुम्ही ऍडमिट व्हा. नंतर मग आम्ही ते कागदपत्र समजे गोळा केले, मग त्यांनी आम्हाला ऍडमिट करून ठेवलं राहा म्हणले. प्रधानमंत्री योजनेमधून दवाखान्याची मोफत सोय होणार म्हणले 5 लाखाची. इंदूबाईंसारख्या 11 रुग्णांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. ही योजना अत्यंत लाभदायक ठरत असल्याचं रुग्णांचे नातेवाईक सांगतात. ते गाठीचा आजार आहे म्हणून इथं आला दवाखान्यामध्ये. परळीमध्ये बी दावलं होतं तर 2000 रुपये घालून काही इलाज झाला नाही. गोळ्या खाल्ल्या तितक्या पुरते तितकं राहिलं. पुन्हा किरण बारगावकर डॉक्टर म्हणले ते ऑपरेशन करावं लागेल. ते परदन योजनेत आहे म्हणून माहिती झाली म्हणून हे केलं. मोठ्या आजारांवरील शस्त्रक्रियेसाठी खर्चही तितकाच जास्त येतो. केंद्र सरकारच्या आयुष्मान भारत योजनेमुळे अनेक गरीब रुग्णांना दिलासा मिळाला आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी मनोज सातपुते, बीड. बदललेली जीवनशैली तसंच सर्व प्रकारच्या प्रदूषणामुळे हल्ली आजारांचं प्रमाण वाढलं आहे. त्यात कर्करोगाचं नाव निघालं तरी माणूस कोलमडून जातो. त्यासाठीची खर्चिक उपचार पद्धती, होणारा शारीरिक त्रास यामुळे रुग्ण त्रस्त असतात. ग्रामीण भागात तर लोकांना कर्करोगाविषयी अधिक माहितीही नसते. म्हणूनच नांदेडमध्ये जिल्हाधिकारी अरुण डोंगरे यांनी या कामी पुढाकार घेतला आहे. नांदेड जिल्हा कर्करोगमुक्त करण्यासाठी जिल्हा नियोजन समितीच्या वतीनं एक उपक्रम सुरू करण्यात आला आहे. जोवर आपलं काही दुखत खुपत नाही आपण डॉक्टरकडे जात नाही, त्यातही कर्करोगासारखे आजार गंभीर स्वरूपात येतात तेव्हा समजतात, कारण नियमित आरोग्य तपासणीकडे झालेलं दुर्लक्ष. इतरांची काळजी घेणारी स्त्री स्वतःच्या आरोग्याकडे पूर्ण दुर्लक्ष करते, त्यामुळे ग्रामीण भागातल्या महिला वर्गामध्ये या आजाराचं प्रमाण वाढत असल्याचं दिसतंय. म्हणूनच नांदेडमध्ये जिल्हाधिकारी अरुण डोंगरे यांनी नांदेड जिल्ह्यातून कर्करोग हद्दपार करण्यासाठी एक महत्वपूर्ण उपक्रम राबवला आहे. नांदेड जिल्ह्यातल्या 16 तालुक्यात आरोग्य तपासणी शिबिर घेणं सुरू केलं. आतापर्यंत 6 तालुक्यांमध्ये 591 अशा कार्यकर्त्यांच्या सहकार्यानं तज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासणी केली जाते, तसंच रुग्ण आढळला तर त्याच्यावर योग्य उपचार केले जातात. इथे आता 7 ऑगस्ट 15 कॅम्प झालेले आहे आणि त्यामध्ये जवळपास 7 लाखापेक्षा जास्त
पेशंट जे आहे आपण त्याची तपासणी फिजिकली केलेली आहे की हेल्थ अवेअरनेस बद्दल फार लॅकून आहे, त्यांना हेल्थ तपासणी करावं हे सुद्धा माहीत नाही आहे, म्हणून आपण हा एक सर्व्हे म्हणून हाती घेतलेली आहे. ते सरकारीमध्ये असं निघालंय, खानगी तर होईना तुमच्या ना, म्हणून नेले आम्हाला. नेल्यानं झालंय बघा, तिथं तपासली ताई, ताई नेली आम्हाला, अशा ताईमध्ये नेली. मग ते डॉक्टर साहेब आम्हाला तपासले, मला आम्हाला बरंच वाटलं की आता इकडे उपचार केल्यानं. केमो चालू केलेत, मग त्याच्यानंतर आम्हाला थोडासा फायदा झाला, आमच्या रुग्णाला दिलासा मिळाला, जेणेकरून आमची ऐपत नव्हती की प्रायव्हेटमध्ये करायची. त्याच्यामुळं जे शासनानं योजना राबवून आली ती योग्य आहे, एवढं आम्हाला समाधानकारक आहे. जिल्ह्यापुरता विचार करून का होईना, नांदेड प्रशासनानं कर्करोगासारखा गंभीर आजार जिल्ह्यातून हद्दपार करण्यासाठी उपक्रमाची चळवळ उभी केली. असेच उपक्रम सर्वत्र राबवले गेले तर जास्तीत जास्त प्रमाणात प्रबोधन होईल. दूरदर्शन बातम्यांसाठी भारत होकर्णे, नांदेड. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात रांची इथं सुरू असलेल्या तिसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारतानं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला. पहिल्यांदा फलंदाजीसाठी आलेले ऑस्ट्रेलियाचे सलामीवीर पाय रोवून खेळपट्टीवर टिकले आणि ऑस्ट्रेलियानं एकही गडी न गमावता 150 धावांचा टप्पा पार केला. उस्मान ख्वाजानं दणदणीत 104 धावा केल्या तर मायकेल फिशनं 93 धावा केल्या. कुलदीप यादवनं फिंचला धावचित करत ही जोडी फोडली. बुमराहनं शमीच्या चेंडूवर ख्वाजाला झेलबाद केलं. यानंतर लगेच ग्लेन मॅक्सवेल 47 धावा करून धावचित झाला. त्यानंतर मैदानात खेळायला उतरलेले शॉन मार्श आणि पीटर हॅन्सकोप झटपट बाद झाले. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा ऑस्ट्रेलियाच्या 5 गडी बाद 292 धावा झाल्या होत्या. Just couldn't get under the ball, Stoinis. Yeah, this is the time when you value batsmen who have this ability to come in and just start hitting from ball number one. The Dinesh Karthiks of the world. You can see India pull back things in the last few overs. Hardik Pandya has that ability to just come in and start belting the big shots. You know, play the big shots, he's usually down the ground. So I'm wondering if it's a good idea to push mid off to long off. Get third man inside the ring, bowl stump to stump Yorkers. Full deliveries force the batsman to hit down the ground. Mid off is inside the ring, so is extra cover. This time he took the pace off. That's the one, so Stoinis is back on strike. The last time Bumrah bowled, the 50th over, was versus West Indies in Pune, October 2018. His career, I think he must have done it a very few times, because the moment he started playing for India, he became India's go-to bowler. And those are the ones that bowl the 49th these days. So just three runs short of 300. Virat Kohli just having a quick word with Mohammad Shami. I think when you're bowling first, your best bowler should be bowling the 50th over. It's when you're bowling second that your best bowler should be bowling the 49th or the 19th over. Again a single. Thadak batmya punha ekda. नव्या भारताच्या निर्मितीत महिलांची महत्वपूर्ण भूमिका, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे गौरवोद्गार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते काशी विश्वनाथ कॉरिडॉरचं भूमिपूजन, उत्तर प्रदेशमध्ये विविध विकास कामांचं उद्घाटन. राम जन्मभूमी बाबरी मशीद जमीन प्रकरणी मध्यस्थीसाठी सर्वोच्च न्यायालयाकडून त्रिसदस्यीय समिती स्थापन, 8 आठवड्यात संपूर्ण अहवाल देण्याचा समितीला आदेश. पंतप्रधानांच्या भाषणावर आधारित सबका साथ सबका विकास पुस्तकाचं प्रकाशन. आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या हस्ते आज होणार नारी शक्ती पुरस्कारांचं वितरण.
केंद्राच्या सागरमाला कार्यक्रमामुळे महाराष्ट्रात वेगानं बंदर विकास, मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. आणि रांची इथं सुरू असलेल्या तिसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारताविरुद्ध प्रथम फलंदाजी करताना ऑस्ट्रेलिया मजबूत स्थितीत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात संध्याकाळी 7 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.